नमस्कार. आज आपण मुगाची डाळ घालून दोडका बनवणार आहोत. झटपट होते, चविष्ट ही भाजी तयार होते. त्याचप्रकारे ही रस्सा भाजी तुम्ही डब्याला देखील देऊ शकता. तसं पाहायला गेलं तर ही भाजी 2 प्रकारे बनवली जाते. एक लाल तिखटामध्ये आणि एक हिरव्या मिरचीमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे दोडक्याची शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या अशा प्रकारे फोडी करून पाण्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. याच पाण्यामध्ये मी पाव वाटी मूग डाळ देखील भिजत घातलेली आहे. आता कढईमध्ये जवळपास आपल्याला 1.5 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचंय. आवडत असेल तर तुम्ही फोडणीला कढीपत्ता आणि ठेचलेलं लसूण देखील घालू शकता. यामध्ये आता आपण पाण्यात घालून ठेवलेल्या दोडक्याच्या फोडी घालून घेणार आहोत. त्याच प्रकारे जी भिजलेली मुगाची डाळ आहे ती देखील घालून घेणार आहोत. तर आवडत असेल तर तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी तुरीची डाळीचा देखील वापर करू शकता किंवा मसूरची डाळ देखील घालू शकता. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. तर आता या भाजीला घातल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो मी वरतून घातलेला आहे कारण की हा टोमॅटो देखील छान या दोडक्याबरोबर परतला जातो. यामध्ये आता आपण पाव चमचा धना जिरा पावडर घालून घेणार आहोत आणि आता हा दोडका आपण 4 ते 5 मिनिटांसाठी मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. लगेचच या दोडक्यामध्ये पाणी घालायची घाई करायची नाही. 4 ते 5 मिनिटे मंद आचेवरती हा दोडका परतल्यामुळे ह्या दोडक्यातलं पाणी आटतं, कच्चा स्वाद निघून जातो. त्याचप्रकारे दोडक्याला एक गोडवा असतो, तो देखील निघून जातो. आता यामध्ये मी घरगुती तिखट 2 चमचे घालून घेतलेले, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा याला आपण मंद आचेवरती परतून घेऊया. या भाजीमध्ये आपण गरम मसाल्याचा वापर करणार नाही आहोत कारण काही भाज्या जितक्या आपण साध्या बनवू तितक्या त्या टेस्टी लागतात. त्याचबरोबर घरगुती जो मसाला आपण घातलेला आहे त्यामध्ये देखील गरम मसाल्याचं प्रमाण असतं. त्यामुळे गरम मसाला इथे मी घातलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की तो घाला. आता व्यवस्थित याला परतून झाल्यानंतर यामध्ये मी गरम करून घेतलेलं पाणी घालून घेतलेलं आहे आणि मंद आचेवरती आता आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. आता हा दोडका डाळीमध्ये देखील तुम्ही तयार करू शकता, पण इथे आम्ही थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालतो. त्यामुळे मी तयार करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट जवळपास 1.5 ते 2 चमचे घालून घेणार आहे. म्हणजे शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे दोडक्याला छान अशी चव येते. त्याचबरोबर जी ग्रेव्ही आहे तिला देखील घट्टपणा येतो. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. दोडका हा वाफेवरती परतल्यामुळे काय होतं, अर्धवट शिजलेला आहे. मुगाची डाळ देखील पटकन शिजून जाते आणि मंद आचेवरती आता डाळ आणि दोडका जवळपास 3 ते 4 मिनिटांमध्ये शिजून तयार झालेला आहे. बघा आता झाकण काढलेलं आहे आणि आता हा दोडका छान असा शिजून तयार झालेला आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारचा डाळ दोडका आपण इथे बनवून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर आता यावर कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीरचा खूप छान असा स्वाद येतो. तर तयार झालेला आहे डाळ घालून तयार केलेला हा डाळ दोडका. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.